नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? आपल्या सीमा झेंडे व्लॉग्स या चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे। आज आहे भोगी आणि उद्या आहे संक्रांत। तर हे जे 2 दिवस आहे ते आम्हा बायकांसाठी खूप खूप म्हणजे धावपळीचे असतात। वेगवेगळ्या प्रकारचे नैवेद्य करायचे आहे। आज आहे भोगीची मिक्स भाजी, ती करायची। त्यानंतर तिळाच्या मस्त बाजरीच्या भाकऱ्या करायच्या, ते देवाला नैवेद्य दाखवायचा। उद्या संक्रांत म्हणजे वाण पुजायचे आणि त्याचप्रमाणे काहीतरी गोडाधोडाचे नैवेद्य देखील देवाला दाखवायचा। त्याच्यामुळे दोन्ही दिवस खूप बिझी असणार आहे। आणि माझ्यासारख्या म्हणजे वर्किंग वुमनला किंवा इव्हन गृहिणींना पण शनिवार रविवार आलाय, त्याच्यामुळे ह्या वेळेला जरा थोडं रिलॅक्स आहे। तर आता तुम्ही बघू शकता घड्याळात वाजलेले आहे 11:15। 11:15 वाजले, सगळा घरात पसारा तसाच आहे। अजून आमच्या फरशीवाल्या बाई आलेल्या नाहीयेत, त्यांना आता फोन करणार आहे, कारण सणाला तरी निदान लवकर घर स्वच्छ पाहिजे। तर आज मिक्स भाजी करणार आहे आणि आजचा भोगीचा दिवस माझा कसा असणार आहे हे तुमच्याशी शेअर करायचे। चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात। आणि हो, आपल्या व्हिडिओला जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा। 400 सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहे, अजून 1000 सबस्क्रायबर आपल्याला पूर्ण करायचे आहे। मला माहिती आहे की आपले व्हिडिओज तुम्हाला आवडत आहे, त्याच्यामुळे प्लीज आपल्या चॅनलला असेच भरभरून प्रेम द्या आणि चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक नक्की करा। चला तर मग मंडळी, व्हिडिओला पुढे सुरुवात करूया। आज आपण काय निवडत आहे? ही आहे भोगीच्या भाजीची तयारी। अशा प्रकारे सगळ्या पापड्या आपण घेतलेल्या आहेत बघा, वेगवेगळ्या प्रकारच्या पापड्या। पण त्यांना सांगितलं ना बाजारामध्ये की आम्हाला संक्रांतीच्या सगळे मिक्स भाज्या द्या, ते बरोबर देतात। हो, आणि त्याच्यामध्ये वाटाणा पडणार, हरभरा, गाजर, नंतर काही काही जण याच्यात बोरं पण टाकतात, पण आपण नाही टाकायचे कारण बोरामध्ये बी असते ना, मग ती दाताखाली येऊ शकते। तर अशा प्रकारे आपण ते चावून सुद्धा खाऊ शकतो। आणि वाटाणा हे टाकायचं, बटाटा टाकायचं, थोडासा वांगी टाकायची, गाजर टाकायचं, तीळ टाकायचे भाजीमध्ये। आपण उद्या मिक्स भाजी बघणार, रेसिपी नक्की शेअर करा। तर ही मिक्स भाजी आपण उद्या बघणार आहोत। आता रात्रीचे वाजले 9:30। 9:30 वाजतायत। 9:30 वाजता तर रात्रीची मी भाजी निवडायला बसलेली आहे। सानवी आणि आमचं जस्ट जेवण झालंय। हे बघ, ही पापडी, हे मसूर, हे कांदा आणि हे बैंगन। मसूर आहे काय? हा, तर अशा सगळ्या मिक्स भाज्या, काय मस्त भाजी हे ना लागते। वाव, चिकन लॉलीपॉप आहे, मला चिकन लॉलीपॉप आवडतं। चल दे। तर आदल्या दिवशी संध्याकाळी मी सगळ्या भाज्या वगैरे निवडून तयारी करून ठेवली होती भाजीची। आणि दुसऱ्या दिवशीची ही सकाळ आहे बघा भोगीची, ज्या दिवशी आता मी भाजी तयार करायला घेतलेली आहे। तर इथे मसाल्याची तयारी करून घेत आहे बघा। मी कांदा असा उभा चिरून घेतलेला आहे, तेलावर छान अशा गोल्डन रंगावर परतून घेतलेला आहे। त्याच्यामध्ये लसूण, आलं हे देखील छान असं लाल करून घेतलेलं आहे। त्याचप्रमाणे सुकं खोबरं जे असतं माझ्याकडे नेहमी कीस असतो सुक्या खोबऱ्याचा, तो देखील ह्याच्यामध्ये मी असा परतून घेतलेला आहे। आणि बऱ्याच घरांमध्ये ही भाजी घट्ट अशी केली जाते, सुकी भाजी केली जाते, पण आम्ही शक्यतो पातळ भाजी, रस्सा भाजी करत असतो, त्याच्यामुळे हा मसाला तयार करून घेत आहे मी। थोडासा टोमॅटो देखील टाकलेला आहे मी आणि वाटून घ्यायचा आहे। त्यापूर्वी तुम्ही इथं भाजीची तयारी बघू शकता। एक्स्ट्रा मी पापडींच्या ऐवजी परत बटाटा घेतलेला आहे, वांगी घेतलेली आहे, गाजर घेतलेला आहे आणि अशा प्रकारे हिरवा मटार मी सोलून ना फ्रीजमध्ये ठेवत असते बघा। अशा प्रकारे तुम्ही देखील नक्की, जेव्हा आपले मटार स्वस्त असतात या थंडीच्या दिवसांमध्ये, तेव्हा सोलून आहे ना असे फ्रीजमध्ये वरच्या कप्प्यामध्ये बर्फाच्या ह्याच्यामध्ये फ्रीझरमध्ये ठेवून द्यायचे। बरेच दिवस आरामात टिकतात आणि हळूहळू जसं जसं तुम्हाला लागेल प्रत्येक कुठल्याही रेसिपीमध्ये तुम्ही वापरू शकता। तर आपला मसाला चांगला लाल परतून झालेला आहे आणि इथे मी मिक्सरमध्ये त्याला वाटून घेत आहे। तर मला मस्त अशी रस्सा भाजी बनवायची आहे, त्याच्यामुळे भरपूर असा मसाला मी इथे तयार करून घेतलेला आहे। तर इथे तुम्ही बघू शकता भोगीची भाजी इथे मी धुवून वगैरे स्वच्छ घेतलेली आहे। त्याच्यामध्ये बटाटा, नंतर त्याच्यासोबतच मी हरभरा आणि शेंगदाणे देखील घेतलेले आहे। तर अशा प्रकारे भरपूर भाजी झाली, जवळजवळ मोठं एक चांगलं पातेलं भरून भाजी झाली होती माझी। तर इथे एक मोठं पातेलं घेतलेलं आहे मी, त्याच्यामध्ये आपण तेल टाकून घेऊयात आणि त्याचसोबत फोडणीसाठी मी त्याच्यामध्ये मोहरी, जिरं आणि भरपूर असा कढीपत्ता टाकलेला आहे, कारण मला ही रस्सा भाजी करायची होती, त्याच्यामुळे कढीपत्त्याचा फ्लेवर खूप छान येतो। आणि जो मसाला वाटून घेतला होता तो याच्यात मी छान असा परतून घेत आहे।
तर हे वाटण चांगलं आपलं परतून झाल्यानंतर साईडनी पूर्ण तेल सुटल्यानंतर याच्यामध्ये आपले घरचे सगळे मसाले टाकून घ्यायचे आहे. त्याच्यामध्ये मी कांदा लसूण मसाला टाकलेला आहे, थोडीशी लाल मिरची पावडर टाकलेली आहे, घरचा काळा मसाला, हळद, धना जिरा पावडर, हे अशा प्रकारे सगळे मसाले छान असे तेलात परतून घ्यायचे आहे. हे तेलात चांगले परतल्यामुळे आपली जी भाजी होणार आहे त्याला मस्त अशी तर्री येणार आहे. तर चला, तर आता इथे ह्याच्यामध्ये सगळ्या ह्या धुवून स्वच्छ घेतलेल्या मिक्स भाज्या मी टाकून घेणार आहे आणि पुन्हा एकदा छान असं परतून घेणार आहे. याला देखील खूप छान असं पाणी सुटतं, त्याचं अंगचंच पाणी सुटतं. आणि त्याच्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. आणि हो, सर्वात शेवटी पांढरे तीळ टाकायला विसरायचं नाही, कारण आजच्या भोगीच्या भाजीमध्ये तिळाचं खूप सारं महत्त्व आहे. त्याच्यामुळे तीळ देखील आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे. तर आता शिजण्यापुरतं ह्याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. आणि मला थोडासा रस्सा भाजी करायची असल्यामुळे मी थोडंसं जास्तच इथं पाणी टाकलेलं आहे. तर आता इथे तुम्ही बघू शकता, मस्त आपली रस्सा भाजी एकदा उकळली, छान 15 ते 20 मिनटं सगळ्या भाज्या शिजायला लागतील. अतिशय सुंदर अशी भोगीची भाजी आपली तयार झालेली आहे. चला, तर भाजी झाल्यानंतर मी इथे कुकर लावायची तयारी करत आहे, कारण सानवीला आम्ही काही ह्या रश्श्याबरोबर भात वगैरे खाऊ शकतो, पण सानवीला वरण लागणार आहे आणि मला सोबतच देवाला नैवेद्य देखील दाखवायचं आहे. त्याच्यामुळे भाताबरोबर मी वरण देखील झटपट लावून घेतलेलं आहे. ते इथे तुम्ही बघू शकता. एकीकडे माझा कुकर होईपर्यंत इथे भाजी देखील छान अशी शिजत आहे. तर कमीत कमी एक 20 मिनटं मी भाजी ही मस्त अशी शिजवून घेणार आहे. याच्यामध्ये काय होतं, बऱ्याचशा भाज्या असल्यामुळे काही भाज्या लवकर शिजतात, काही भाज्यांना वेळ लागतो. त्याच्यामुळे त्या अंदाजाने तुम्ही हे ठेवायचं आहे आणि बारीक गॅसवरच हे शक्यतो उकळून द्यायची आहे छान अशी, आणि त्यामुळे ती छान शिजते. चला, तर मग एक 15 ते 20 मिनटं झालेली आहे भाजीला. बघूयात आपण आपली भाजी कशी झालेली आहे. तर बघा मंडळी, आपली भोगीची मस्त अशी रस्सा आणि तर्रीदार भाजी इथे तयार झालेली आहे. मी ज्या भाज्या टाकलेल्या आहे याच्या व्यतिरिक्त काही जण बऱ्याचशा अनेक भाज्या याच्यामध्ये टाकतात, जसं की शेवगा कोणी टाकतं, कोणी बोरं याच्यामध्ये टाकतं. आणि मी तर असं म्हणजे काही ठिकाणी तर असे पण आहे की ह्याच्यामध्ये चिंचेचा कोळ देखील भरपूर टाकला जातो, असं देखील मी ऐकलेलं आहे. तर अशा वेगवेगळ्या भागांमध्ये वेगवेगळ्या प्रकारची ही भाजी केली जाते, परंतु चव मात्र ह्या भाजीची अप्रतिम लागते की या सीझनमध्ये येणाऱ्या सगळ्या भाज्या ह्याच्यामध्ये टाकल्या जातात. त्याच्यामुळे चवीला या तोड नाही आहे या भाजीचे. आणि सोबतच गरमागरम बाजरीच्या किंवा ज्वारीच्या, काही जण ज्वारीच्या पण करत असतील, पण शक्यतो आपल्या भागामध्ये बाजरीच्या भाकरीत तीळ लावून करतात. तर इथे मी बाजरीच्या भाकरीची तयारी लगेचच करून घेणार आहे, कारण गरमागरम ही भाजी आणि त्याच्यासोबत भाकरी खाण्याचा आनंदच वेगळा आहे. चला, तर मग आता इथे मी भाकरीची तयारी करून घेत आहे. भाकरीचं पीठ मळताना किंचित थोडंसं गरम पाणी याच्यामध्ये करून टाकायचं आहे, त्याच्यामुळे आपल्या भाकरी अजिबात अशा तुटत नाहीत थापताना. तर इथे मी गरम पाणी छान असं टाकून पीठ मळून घेत आहे. भाकरी पूर्णतः पीठ मळण्यावर अवलंबून आहे, कशा प्रकारे आपण चांगलं मळून घेतो त्याच्यावर आपल्या भाकरी अतिशय सुंदर होतात. आणि ह्या भाकरीला आपल्याला काय करायचं आहे, एक बाजूने पूर्ण थापल्यानंतर जेव्हा आपण तव्यावर टाकतो आणि पिठाच्या बाजूला जेव्हा आपण पाणी लावतो त्याच्यावर आपण हे तीळ वर्ण पेरायचे आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, भाकरी थापून झाल्यानंतर जेव्हा आपण पिठाची बाजू मी टाकलेली आहे आणि पाणी लावलेलं आहे त्याच्यावर मी तीळ लावून घेतलेले आहेत याला एका साईडने, आणि तुम्ही दुसऱ्या साईडने देखील तीळ लावून घेऊ शकता याला, पण मी एकाच साईडने तीळ लावलेले आहेत. तर अशा प्रकारे माझ्या तिळाच्या देखील गरमागरम भाकरी तयार झालेल्या आहे आणि भातवरण माझं तयार झालेलं आहे, भाजी तयार झालेली आहे आणि तिळाच्या भाकरी देखील तयार झालेल्या आहे. आता नैवेद्य दाखवायचा देवाला आणि जेवायला घ्यायचं, झालं. भोगीचा सण आपल्या इथे साजरा झालेला आहे. आणि हो, द्यायला एकमेकांना विसरायचं नाही, कारण मी देखील भोगीची भाजी केली होती. माझ्याकडे येणाऱ्या ज्या दोन्ही मावशी आहेत कामवाल्या, त्यांनी देखील मला आणून दिली होती भाजी. माझ्या शेजारपाजारच्यांनी मला आणून दिली होती, मी देखील त्यांना दिली होती. तर अशा सणासुदीला एकमेकांना दिल्याने आनंद द्विगुणित होतो आपला. आणि भोगीला तर शक्यतो एकमेकांना देवाणघेवाण करतातच अशा मिक्स भाजींची. तर इथे तुम्ही बघू शकता, माझं नैवेद्याचं ताट अगदी छान असं तयार झालेलं आहे. भाजी, गरमागरम वरण भात आणि भाकरी. तर चला, तर मग मी देवाला इथे नैवेद्य दाखवून घेते. तर फायनली 1 वाजले आणि माझा भोगीचा सगळा स्वयंपाक झालेला आहे.
देवाला नैवेद्य दाखवून झालेला आहे. आता आपण जेवू शकतो. तर इथं बघितलं का आपल्या भाजीसोबत इथे मला अजून 2 भाज्या टेस्ट करायला घ्यायच्या आहेत. ही आमचे भाडेकरू राहतात वरती, माझी मैत्रीणच आहे, त्यांनी दिलेली आहे. आणि ही आमच्या कामवाले बाई आहेत, त्यांनी दिलेली आहे भाजी टेस्टला. चला तर मग आपल्या भाजीसोबत मी त्या पण भाज्या घेत आहे. तर मंडळी, माझं भोगीचं ताट तयार आहे आणि मी जेवायला देखील सज्ज आहे. माझं खूप फेवरेट आहे ही भाकरी आणि ही भाजी भोगीची. तर तुम्ही पण ह्याच पद्धतीने करता का मला नक्की कळवा. आणि माझी पद्धत तुम्हाला भाजी आणि भाकरी करायची आवडली का मला नक्की सांगा. तर चला तर मग तुम्हाला पुन्हा एकदा संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आपले असेच व्लॉग्स आणि चॅनल आपलं बघत जा. आणि जर हा आजचा व्लॉग आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. हां, आणि उद्या संक्रांती विशेष देखील व्हिडिओ येणार आहे, तो देखील बघायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.